नमस्कार मैत्रिणींनो, मी गीतांजली। आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या कुरड्या। तर अगदी झटपट होणाऱ्या आणि प्रत्येक घरामध्ये बनणाऱ्या ह्या कुरड्या आपण बनवणार आहोत। तर यासाठी मी या ठिकाणी अदुलीभर गहू घेतलेले आहेत। हे गहू मी स्वच्छ करून घेतलेले आहेत, खडा वगैरे काढून घेतलेला आहे। आता आपण हे एका डब्यामध्ये घालूयात। डबा देखील आपल्याला स्वच्छ घ्यायचा आहे। आता त्यामध्ये पाणी घालून गहू आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत। स्वच्छ पाण्याने दोनदा धुवून घ्यायचे आहेत। अशा प्रकारे गहू हे पाणी काढून टाकल्यानंतर त्यामध्ये आपण पुन्हा पाणी घालणार आहोत। पाणी आपल्याला भरपूर घालायचं आहे। आणि आता आपल्याला झाकण लावून हे गहू 3 दिवस भिजवत ठेवायचे आहेत। आणि लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला दररोज या गव्हातील पाणी बदलायचं आहे। आता या ठिकाणी दुसरा दिवस आहे। तुम्ही पाहू शकता वरती फेस आलेला आहे। हे आपण पाणी बदलून टाकणार आहोत। हे पाणी काढून घ्यायचे आहे आपल्याला। गहू पाण्यात सोबत जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे। अशा प्रकारे सर्व पाणी काढून घेऊया। तुम्ही पाहू शकता दुसऱ्या दिवशी आपले गहू छान भिजत आहेत। अशा प्रकारे आपल्याला 3 दिवस हे पाणी बदलायचं आहे। पाणी बदलल्यामुळे गव्हाला वास येत नाही। हा डब्बा आपल्याला उन्हामध्ये ठेवायचा आहे, त्यामुळे गहू पटकन फुलून येतात। अशा प्रकारे सर्व पाणी काढून टाकूया। आणि पुन्हा यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पुन्हा रात्रभर आपल्याला हे भिजवत ठेवायचे आहेत। गहू छान आपले भिजवत आहेत। झाकण लावून ठेवूया। तिसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता आता ह्या पाण्यावरती सुद्धा फेस आलेला आहे आणि हे पाणी सुद्धा आपल्याला काढून टाकायचं आहे। तर आता या ठिकाणी आपण पाहू शकतो की गहू छान फुगलेले आहेत। अशा प्रकारे आता आपण गहू पाण्यातून काढून घेऊयात। एक एक करून सर्व गहू आपल्याला पाण्यातून काढून घ्यायचे आहेत। गहू फक्त आपल्याला 3 दिवस भिजवत ठेवायचे आहेत। तिसऱ्या दिवशी आपल्याला गहू पाण्यातून काढून घ्यायचे आहेत। जर आपण तिसऱ्याच दिवशी गहू पाण्यातून काढले तर कुरड्या पांढऱ्या शुभ्र येतात। आता आपण हे गहू मिक्सरवरती दळून घेऊया। गहू मिक्सरवरती दळताना आपल्याला लक्षात ठेवायचं की खूप मिक्सर एक सलग फिरवायचं नाही, अगदी पल्सवरती आपल्याला त्याला फिरवायचं आहे। आणि अशा प्रकारे सर्व गहू आपल्याला दळून घ्यायचे आहेत। खूप बारीक सुद्धा दळायचे नाहीत। तुम्ही पाट्यावर वंट्यावरती किंवा मशीनवरती दळून आणू शकता। मी या ठिकाणी मिक्सरचाच वापर केलेला आहे। अशा प्रकारे सर्व गहू आपले दळून तयार झालेले आहेत। पल्स करत आपल्याला हे सर्व दळून घ्यायचं आहे। सर्व दळलेले गहू एका मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला घ्यायचे आहेत। अशा प्रकारे मोठ्या भांड्याचा वापर करायचा आहे। आणि आता आपल्याला हे गहू छान पिळून घ्यायचे आहेत। म्हणजे यामध्ये जो कोंडा असतो तो कोंडा आपल्याला काढून टाकायचा आहे। आपल्या या ठिकाणी हातांचा वापर करायचा आहे, त्यामुळे गहू छान पिळल्या जातात। अशा प्रकारे दाबून दाबून सर्व गहू आपल्याला पिळून घ्यायचे आहेत। तुम्ही पाहू शकता या गव्हातनं जो चिक बाहेर पडतो ह्याच्याच आपल्याला कुरड्या बनवायच्या आहेत। हा कोंडा सुद्धा आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण त्यामध्ये अजून चिक आहे। तर अशा प्रकारे सर्व गहू आपण पिळून घेऊयात। थोडे थोडे करून सर्व गहू पिळून घ्यायचे। खूप जास्त वेळ पाण्यामध्ये ठेवायचे नाहीत। आणि एका गोष्टीचं लक्ष ठेवायचं की आपल्याला गहू हे संध्याकाळी किंवा सकाळी चुरायचे आहेत, दुपारी चुरायचे नाहीत उन्हामध्ये। तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी गहू पिळून घेत आहे सर्व। सर्व गहू छान पिळून घ्यायचे आहेत आपल्याला। सर्व पिळून झाल्यानंतर आता आपल्याला हा जो चिक आहे हा गाळून घ्यायचा आहे। या ठिकाणी सोजीच्या चाळणीचा वापर करायचा आहे। सोजीची चाळणी नसेल तर आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे, त्यासाठी सुती कापड वापरायचं आहे। अशा प्रकारे सर्व चिक आपल्याला गाळून घ्यायचा आहे, कारण या चिकामध्ये सुद्धा कोंडा असतो आणि हा कोंडा आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचा आहे। अशा प्रकारे पिळून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता खूप जास्त वेळ आपल्याला या ठिकाणी ही प्रक्रिया लांबवायची नाही, कारण खूप जास्त वेळ झाला तर हवेमुळे गव्हाला तांब चढते, लालसरपणा येतो। तर आता या ठिकाणी आपला सर्व चिक तयार झालेला आहे। त्यामध्ये तुरटीचे खडे टाकूयात। तुरटीचे खडे घालून आता आपल्याला पूर्णपणे निघून जातो। आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पाणी मी काढून टाकलेलं आहे।
आणि पूर्णपणे डब्याच्या तळाशी या ठिकाणी पांढरा चिक राहिलेला आहे. हा चिक आता आपल्याला फोडून घ्यायचा आहे, कारण चिक खूप घट्ट असतो आणि तो आपल्याला फोडून घ्यावा लागतो. जर आपण फोडला नाही तर त्यामध्ये गाठी तयार होतात. तर या गाठी होऊ नयेत म्हणून हा सर्व चिक आपल्याला हाताने फोडून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी त्यामध्ये एक सुद्धा लम्स राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व चिक फोडून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपला चिक खूप पांढरा शुभ्र तयार झालेला आहे, कारण त्यावरचं जे पाणी आहे ते आपण काढून टाकलेलं आहे. अशा प्रकारे आपण चुलीवरती द्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी 3 चमचे तेल मोजून घातलेलं आहे. तेल खूप जास्तही वापरायचं नाही किंवा खूप कमी वापरायचं नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्यामध्ये जिरे घालू शकता, पण जिरे घातल्यामुळे आपल्या कुरडया ज्या आहेत त्या पिवळसर येतात. आता आपल्याला ज्या पातेल्याने चिक मोजायचं आहे त्याच पातेल्याने 2 पातेले पाणी घालायचं आहे. या ठिकाणी मी 2.25 पातेले पाणी घातलेलं आहे, कारण आपला जो चिक आहे तो 1.25 पातेले भरलेला आहे. अशा प्रकारे वरती थोडंसं पाणी घातलेलं आहे मी. जे आपलं वरती घातलेलं पाणी आहे मी पुन्हा काढून घेणार आहे. आता या पाण्याला आपल्याला उकळी आणायची आहे. त्याआधी 1 चमचा सोडा आणि 1 कप मीठ घालूया. मीठ खूप कमी घालायचं नाही आणि खूप जास्तही घालायचं नाही, कारण कुरडया हे वर्षभर राहतात आणि नंतर त्या खारट होत जातात. त्यामुळे मीठ अगदी मापात घालायचं आहे. अशा प्रकारे आता आपल्याला जाळीवरती झाकण ठेवायचं आहे. खाण्याचा सोडा घालूया 1 चमचा. सोडा मापात घालायचा आहे आणि आता आपण त्याला चाटूने हलवून घेऊया. अशा प्रकारे चिक मोजून घेऊया. मी तुम्हाला चिक मोजून दाखवत आहे. या ठिकाणी पूर्ण 1 पातेलं आणि वरती थोडासा चिक आहे आणि आपण जेवढा चिक आहे त्याच्या दुप्पट पाणी घातलेलं आहे. एक्स्ट्रा जे पाणी घातलेलं आहे ते आपण थोडंसं काढून घेणार आहोत. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे. या ठिकाणी आपण छान उकळी आली. तर चिक हटताना एक गोष्ट ध्यानात ठेवायची आहे. ज्यावेळेस आपण चिक हटणार आहोत त्यावेळेस चुलीमध्ये जाळ नसावा किंवा गॅस अगदी मंद असावा. आणि आता आपण जे एक्स्ट्रा पाणी घातलं होतं ते पाणी काढून घेऊयात. या ठिकाणी मी वरती जेवढं पाणी घातलं तेवढं पाणी काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता असं काढून घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला जर जास्त पाणी लागलं तर आपण घालू शकतो, पण जादा झालेलं पाणी आपल्याला कमी करता येत नाही. त्यामुळे आपण एक्स्ट्राचं पाणी काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आता या पाण्याला उकळी आलेली आहे. आपण चिक हटण्यास सुरुवात करूया. त्यासाठी चाटू जो आहे तो पाण्यामध्ये फिरवायचा आहे आणि चिक सोडायचा आहे. अगदी पटपट ही प्रोसेस करायची आहे. जर आपण खूप हळूवार केलं तर चिकामध्ये गाठी होतात आणि मग कुरडया व्यवस्थित येत नाहीत. त्यामुळे ही जी प्रोसेस आहे ही खूप फास्ट करायची आहे. अशा प्रकारे चिक ओतून आपल्याला सर्व चिक पटपट हटवून घ्यायचं आहे. त्यामध्ये गाठी होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यासाठी 2 माणसांची या ठिकाणी आवश्यकता असते. त्यामुळे झटपट हे काम होतं आणि आपल्याला गाठी होणार नाहीत यासाठी चिक हा जलद हटवून घ्यायचा आहे. या ठिकाणी चुलीमध्ये किंवा गॅसवरती फ्लेम नसावी, अन्यथा त्यामध्ये गाठी होतात. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे चिक हटवून घ्यायचा आहे. या ठिकाणी चिक हटायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे झटपट हटायचं आहे. थोडंसं मेहनतीचं काम आहे, पण त्यामुळे कुरडया खूप चांगल्या येतात. सुरुवातीलाच चिक व्यवस्थित हटलं तर त्यामध्ये गाठी होत नाहीत. अशा प्रकारे सर्व चिक आपल्याला फास्टमध्ये हटवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपला चिक जो आहे तो घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे त्यामध्ये गाठी होऊ शकतात. अशा वेळेस आपल्याला झटपट चिक हटायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता आपला चिक अगदी मऊसूत हटून तयार झालेला आहे. थोडासा वेळ लागतो, पण या ठिकाणी जर चिक व्यवस्थित हटला तर कुरडया अगदी व्यवस्थित येतात. आता आपण या ठिकाणी साचा पाहू शकता कुरड्यांचा. या ठिकाणी 2 प्रकारच्या प्लेट्स असतात, एक मोठ्या तारेची आणि एक छोट्या तारेची. तर मी या ठिकाणी छोट्या तारेचा वापर करत आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही मोठ्या तारेचा उपयोग करू शकता. मोठ्या तारेने सुद्धा कुरड्या व्यवस्थितच येतात. अशा प्रकारे हा साचा आपल्याला फिक्स करायचा आहे. याला सोऱ्या म्हणतात. ह्याने आपल्याला कुरड्या छान करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. आता आपण कुरड्या करण्यास सुरुवात करूया. चिक जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत कुरड्या झटपट घालून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी आपल्या हाताला जर चिक चिकटला नाही तर समजून घ्यायचं की आपला चिक व्यवस्थित शिजलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही चिक शिजला की नाही ते चेक करू शकता. आता या गरमागरम चिकाच्या आपण कुरड्या करून घेऊयात. अशा प्रकारे सर्व कुरड्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत.
तुम्ही पाहू शकता बारीक तारेमुळे खूप छान कुरड्या येत आहेत. अगदी झटपट तयार होतात आणि ह्या कुरड्या आपल्याला कडक उन्हामध्ये वाळवायच्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आता आपण कुरड्या तळून पाहूयात. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी कुरड्या सर्व बनवून घेत आहे. अगदी खूप झटपट ह्या कुरड्या तयार होतात आणि खूप सुंदर तयार होतात. अशा प्रकारे आपले ह्या उन्हाळी पदार्थ कुरड्या बनवून तयार आहेत. नक्की करून पहा. धन्यवाद.